हरे कृष्णा कुमुद माताजी, मला होस्ट करता? हो माताजी. हा, मला करता का होस्ट? हो हो, करते ना. हम्म. ओके, थँक्यू. बरं, आता आपण चालू करूया का? मी स्क्रीन शेअर करते. बरं, श्लोक म्हणायचे आहेत. कुमुद माताजी चालू करता का? 2.14. भोगैश्वर्य प्रसक्तानां तया परतचेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. 2.44. सॉरी, 2.14 झाला का? हो झाला. बरं, 2.67. एक मिनिट. एक सेकंड माताजी. इंद्रियाणां हि चरतां यन्मनो नु विधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावम् इवांबसि. अनुवाद. ज्याप्रमाणे सोसाट्याचा बलशाली वायू पाण्यातील नाव इतस्ततः ओढून नेतो, त्याप्रमाणे मनही भटकणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. हरे कृष्ण. 4.9. कृष्णा जन्म कर्म च मे दिव्यम् एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. 9.24. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वैवम् आत्मानं मत्परायणः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता आपण चालू करूया. प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि चालू करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि
हरि प्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। अध्याय सुरू करण्या अगोदर श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेऊन हे अध्ययन चालू करूया। कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहिली, त्यांचे सुद्धा आशीर्वाद घेऊया, त्यांना दंडवत प्रणाम करून हे अध्ययन चालू करूया। नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, हा उपक्रम चालू केला, आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम। त्याचप्रमाणे तुम्ही सर्वजण वैष्णव आहात, येताय भगवद्गीता ऐकायला, तर तुम्हाला सुद्धा माझा सादर प्रणाम। आता आपण चालू करूया चौथ्या अध्यायाचं नाव काय आहे, कोण सांगणार आहे? ज्ञानकर्म संन्यास योग. बरोबर। इकडे शिल प्रभुपादांनी त्याला फक्त ज्ञान योग असं म्हटलेलं आहे, म्हणजे स्लाइड्स वर जी नावं आहेत त्याच्यावर ज्ञान योग असं आहे। आता आपले मला वाटतं 3 श्लोक झाले होते की 2च झाले होते? हा झाला होता। दुसरं झालेलं माताजी. हो, हे मी सांगत होते ना, परंपरा। बरं, हो, हे मला नव्हतं झालं, हे सांगा, नव्हतं झालं. परंपरा 4 परंपरा कोणकोणत्या आहेत, कोण सांगेल? सगळ्यांनी भाग घ्यायला पाहिजे। नीता माताजी। ब्रह्मगौरीय माधव संप्रदाय ना. बरोबर, ती एक। आणि ब्रह्मदेव नारद मुनी, नाही, ती एक झाली। 4 आहेत ना, आणि मग लक्ष्मी देवी 4 संप्रदाय आहेत। लक्ष्मी देवी शंकर हा रुद्र बरोबर, श्री, परंपरा आणि बरोबर, 4 सुकुमार. 4 कुमार, बरोबर। म्हणजे श्री परंपरा, रुद्र परंपरा, कुमार परंपरा, आणि आपण आहोत ब्रह्मगौडीय वैष्णव परंपरा। तर ही किंवा ब्रह्मगौडीय माधव असे म्हणतात परंपरा। तर ही आपली परंपरा आहे, आणि या 4 परंपरेमध्ये तुम्ही कोणाची भगवद्गीता वाचली तरी चालेल, ते जे ज्ञान आहे ते अखंडित आलेलं आहे। त्याच्यामुळे श्रील प्रभुपाद म्हणतात यापैकी कोणाची तुम्ही पुस्तकं वाचली तरी चालेल। मग हे मी तुम्हाला सांगितलं, ब्रह्माचं आयुष्य आणि गीता किती वर्ष अगोदर आली होती। पृथ्वीवर 20 लाख वर्ष किंवा 20,05,000 वर्ष अगोदर गीता इक्ष्वाकू राजाला मिळाली होती। आणि मग आपण हे सगळं कॅल्क्युलेशन आहे हे बघितलं, तर ब्रह्माचा 1 सेकंद म्हणजे 1,00,000 वर्ष। आता इकडनं आपल्याला पुढे चालू करायचंय। तिसरा कुमुद माताजी 4.3। येस। स एवायं मया तेद्या योग प्रोक्त पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं एतदुत्तमम्। हरे कृष्ण. भगवंतांशी असणाऱ्या संबंधाचे ते अत्यंत पुरातन विज्ञान आज मी तुला सांगत आहे, कारण तू माझा भक्त तसेच मित्रही आहेस, म्हणून तू या विज्ञानाचे दिव्य रहस्यही जाणू शकतोस। हरे कृष्ण. तर दोन तऱ्हेची माणसं असतात, एक म्हणजे सूर आणि एक म्हणजे असुर। जे सूर आहेत ते शास्त्रात दिलेले जे नियम आहेत त्यांचं पालन करतात, किंवा सूर हे आपण म्हणू शकतो कृष्णाचे भक्त असतात। आता इकडे कृष्णाने पहिल्यांदा कारण दिलंय की ते
अर्जुनाला आत्म्याचं ज्ञान का प्रदान करत आहे? कारण अर्जुन हा कृष्णांचा भक्तही आहे आणि त्यांचा परम सखा सुद्धा आहे. आता हे जे ज्ञान आहे, ज्यांचा कृष्णांवर विश्वासच नाहीये किंवा जे असुर आहेत, त्यांना हे जे शास्त्र आहे किंवा आत्म्याचं हे ज्ञान जे आहे ते ग्रहण करू शकत नाही किंवा हे ज्ञान ते समजूही शकत नाही. म्हणून जर तुम्हाला भगवद्गीतेचं ज्ञान हवं असेल तर आपल्याला भक्त व्हावं लागतं आणि मग आपण हे ज्ञान जाणू शकतो. आता पुढे बघूया आपण 4.4. कुमुद माताजी. अर्जुन उवाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः कथम् एतद्विजानीयाम् त्वमादौ प्रोक्तवान् इति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, सूर्यदेव विवस्वान हा जन्माने तुमच्यापेक्षा ज्येष्ठ आहे, म्हणून प्रारंभी तुम्ही या विज्ञानाचा उपदेश त्याला सांगितला, हे मी कसे जाणावे? हरे कृष्ण. आता कृष्णाने पहिल्याच श्लोकामध्ये सांगितलं की हे जे गीतेचं ज्ञान आहे हे प्रथम मी सूर्यदेव विवस्वानला दिलं आणि मग त्याच्यानंतर विवस्वांनी ते आपल्या पुत्राला मनूला दिलं आणि मनूने आपल्या पुत्राला म्हणजे इक्ष्वाकू राजाला हे ज्ञान दिलं. आता ही अशी जी गुरु शिष्य परंपरा चालू झाली ती मध्ये कुठेतरी खंडित झाली आणि हे ज्ञान लुप्त झालं. म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाला हे ज्ञान देत आहे आणि आपल्याला 4.3 मध्ये श्रीकृष्णाने स्वतःहून सांगितलं की हे ज्ञान ते अर्जुनाला का देत आहेत. तर आता इकडे अर्जुनाचा असा प्रश्न का आहे की अर्जुन इकडे कृष्णांना विचारताय की आता तुम्ही हे ज्ञान विवस्वानला दिलं पण आता तर तुम्ही माझ्या समोर आहात, आपण समवयाचे आहोत, मग मी हे कसं जाणू की तुम्ही हे ज्ञान विवस्वानला दिलं. आता तुमच्या मते अर्जुन असा प्रश्न का विचारत आहे मला सांगा. सांगा बरं अर्जुन का श्रीकृष्णांना असा प्रश्न विचारत आहे. असं काही नाही की उत्तर बरोबर आलं पाहिजे, चुकीचं बरोबर. तुमचं मत काय आहे को-होस्ट? हा माताजी सांगू. सांगा. कारण अर्जुनाला फक्त हाच जन्म दिसतो, फक्त त्याला पूर्वीच्या जन्माचं काही आठवत नाही. बरं. हरे कृष्ण. आणि हो हा, अर्जुन आणि कृष्ण समकालीन आहेत द्वापारमध्ये, तर त्यामुळे अर्जुनाला हे समजत नाही की कृष्ण तर इथे माझ्या समोर आहेत, मग ते असं का म्हणता आहेत की विवस्वानला त्यांनी हे ज्ञान दिलं आणि मग मला स्मरण कसं नाही या गोष्टीचं, म्हणून त्याला शंका वाटते. पण तो भक्त आहे कृष्णांचा, तर त्यामुळे तो सत्य जाणतोय, पण आपल्या सर्वांच्या वतीने तो हा प्रश्न विचारतो आहे, ज्याने कृष्णांच्या तोंडून ते स्वतः हे ज्ञान आपल्याला देतील. बरोबर आहे. आणि कोणाला काही सांगायचंय? बरं. अर्जुन आपल्याला अगोदरच आदल्या श्लोकामध्ये श्रीकृष्णाने सांगितलंय की अर्जुन की तू माझा भक्त आहेस, तू माझा सखा आहेस आणि म्हणून मी तुला हे ज्ञान देत आहे. आणि अर्जुन हा कृष्णाला शरण गेलेला आहे आणि त्यांनी जाणलंय की कृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान आहेत. आता अर्जुनाचा विश्वास पूर्ण आहे, पण असुर लोक आहेत किंवा जे तत्वज्ञानी आहेत ज्यांना दर खेपेला प्रूफ लागतं की कृष्ण काय बोलला पण प्रूफ काय आहे, मग असे जे आसुरी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांचा विश्वास श्रीकृष्णांवर कसा बसेल? जे असुर लोक आहेत त्यांना मानायचं नाहीये की श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान आहे. आणि आता बघा या युगामध्ये आपलं कसं झालेलं आहे, आपण एकदम मंद बुद्धीचे आहोत
जरी आपल्याला वेद अध्ययन करायला सांगितलं तरीही आपल्याला काही समजणार नाही. म्हणून अर्जुन श्रीकृष्णांना सांगतोय की तुम्ही तुमच्याच कमलमुखातून तुमचं ज्ञान द्या. म्हणजे असं जेव्हा तुम्ही आम्हाला तुमच्याबद्दल ज्ञान द्याल तेव्हा सगळ्यांना ते एक्सेप्ट करावंच लागेल, जे नास्तिक प्रवृत्तीचे, जे असुर आहेत. म्हणून इकडे आपल्या सर्वांना हे समजण्यासाठी की श्रीकृष्ण कोण आहेत आणि श्रीकृष्ण स्वतः त्यांच्याबद्दल आता पुढल्या श्लोकामध्ये ज्ञान देणारे आहेत. म्हणून इकडे आपल्याला समजतं की हा प्रश्न खरा अर्जुनाचा नव्हता. अर्जुन शरण गेलेला आहे. श्रीकृष्ण पुरुषोत्तम भगवान आहेत हे त्यांनी मानलेलं आहे, पण आपल्या सर्वांसाठी किंवा आपल्या सर्वांपर्यंत ते ज्ञान पोचवण्यासाठी जेव्हा कृष्ण स्वतः त्यांच्या कमलमुखातून बोलतात तेव्हा शिक्कामोर्तब होतं की बाबा कृष्ण असं बोलले, फिनिश. म्हणजे आता इकडे काही तर्क काढायचे नाहीयेत किंवा काही करायचं नाहीये. आता आपण पुढचा बघूया प्रश्न. बरं, याच्यामध्ये थोडस वाचायचंय. हा, हो. अं, 10वी 11वी लाईन आहे. श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम श्री भगवान आहेत, सर्व गोष्टींचे मूळ उगमस्थान आहेत आणि अध्यात्मातील अंतिम तत्व आहेत, हे अर्जुनाला निश्चितपणे ज्ञात होते. हा, हरे कृष्ण. अर्थातच श्रीकृष्ण या पृथ्वीवर देवकी पुत्र म्हणून अवतीर्ण झाले होते. श्रीकृष्ण हे तेच पुरुषोत्तम शाश्वत पुरुष श्री भगवान कसे होते हे एखाद्या साधारण मनुष्याला समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून हे सत्य स्पष्ट करण्याकरता अर्जुनाने हा प्रश्न श्रीकृष्णांच्या समोर मांडला, जेणेकरून श्रीकृष्ण स्वतः अधिकारवाणीने बोलू शकतील. श्रीकृष्ण सर्वोच्च अधिकारी आहेत हे संपूर्ण जगताने आत्ताच नव्हे तर अनादी काळापासून मान्य केले आहे. पण केवळ असुरच त्यांचा स्वीकार करीत नाहीत. असे असले तरी सर्वांनी श्रीकृष्णांचा सर्वोच्च अधिकारी पुरुष म्हणून स्वीकार केल्यामुळे अर्जुनाने त्यांच्या समोर हा प्रश्न उपस्थित केला, जेणेकरून साक्षात श्रीकृष्ण स्वतःचे वर्णन असुरांनी करण्यापूर्वीच करू शकतील. असुर स्वतःला तसेच स्वतःच्या अनुयायांना समजता येईल अशा प्रकारे श्रीकृष्णांना विकृत स्वरूपात प्रस्तुत करतात. यास्तव प्रत्येकाने स्वतःच्या हितासाठी श्रीकृष्णांचे विज्ञान जाणणे अत्यावश्यक आहे. म्हणून जेव्हा श्रीकृष्ण स्वतःविषयी बोलतात तेव्हा ते सर्व लोकांसाठी मंगलदायक असते. हरे स्वतः कृष्ण. म्हणजे कसं आहे बघा, आता कृष्ण या पृथ्वीवर जेव्हा त्यांनी अवतार घेतला, वसुदेव आणि देवकी पुत्र, आता इतरांना काय वाटत होतं की हा कोण आहे, हा साधा मनुष्य आहे, काहीतरी याच्यामध्ये थोड्याशा पॉवर्स जास्त आहेत असं लोकांना, हे असुर होते ते त्याला पुरुषोत्तम भगवान हे मान्य करत नव्हते. मग श्रील प्रभुपाद हे मी त्यांचं प्रभुपाद वाणी.org वर ऐकत होते. तर श्रील प्रभुपादांनी सांगितलंय बघा, आता ज्या वेळेला ब्रिटिशांची सत्ता होती त्यावेळेला ते अनेक मोठ्या नेत्यांना तुरुंगात बंद करून ठेवायचे. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी हे अनेक वेळेला यांना कारावास झालेला आहे. आणि त्याचबरोबर तुरुंगात साधे जे पाकिटमारी करायचे किंवा लोकांना फसवायचे अशी सुद्धा माणसं तुरुंगात बंद असायची. आता त्यांनी जे काही केलंय, ज्यांनी चोरी केलेली आहे ते खूपच खालच्या स्तरावर आहेत. आणि महात्मा गांधी, लोकमान्य टिळक हे सुद्धा कैदी होऊन त्याच तुरुंगात आले आहेत. तर ते दोन्ही इक्वल आहेत का, सांगा बरं मला. नाही वाटत. नाही, पण तो जो कैदी आहे ज्यांनी छोटी चोरी केली आहे, लोकांना फसवलंय, त्याला काय वाटतं हा माझ्यासारखाच आहे, लोकमान्य टिळक किंवा महात्मा गांधी. तर हे जे आहे ही चुकीची समजूत आहे की कृष्ण सुद्धा भूतलावर आहे आणि तो माझ्यासारखाच ऑर्डिनरी ह्युमन बिईंग आहे, सर्वसाधारण मनुष्य आहे.
हे म्हणणं म्हणजे अपराध आहे, हे चुकीचं आहे. पण लोकांना काय वाटतं त्या ज्यांनी पाकीटमारी केली आहे की हे लोकमान्य टिळक हे माझ्यासारखेच आहेत, हाही कैदी आहे मीही कैदी आहे, तर हे चुकीचं आहे. तर हे आता ज्ञान जेव्हा कृष्ण त्यांच्याबद्दलचं ज्ञान आपल्याला प्रदान करतील, तेव्हा हे जे आसुरी लोक आहेत त्यांना आता काही उलट बोलता नाही येणार, किंवा त्यांना ते एक्सेप्ट करावंच लागेल की कृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहेत. म्हणून इकडे श्री कृष्ण कृष्णांच्या कमल मुखातून तेच ज्ञान जे अर्जुनाला माहिती आहे की तेच ते आता परत श्री कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे. आता 4.5. हरे कृष्णा. श्रीभगवानुवाच बहुनी मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परन्तप. हरे कृष्णा. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, माझे आणि तुझे अनेकानेक जन्म होऊन गेले आहेत. हे परमतप, मी ते सर्व जन्म आठवू शकतो, पण तू आठवू शकत नाहीस. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे श्री कृष्णांची तुलना जी आहे ती वैदुर्य रत्नाबरोबर केली आहे. त्याला इंग्लिशमध्ये कॅट्स आय म्हणतात. आणि त्याच्यावर जेव्हा सूर्यप्रकाश पडतो तेव्हा वेगवेगळे रंग बाहेर येतात. कधीतरी तो निळा दिसतो मणी, कधीतरी तो सोनेरी दिसतो, कधीतरी तो हिरवा दिसतो. तर कृष्ण जरी त्यांनी अनेक अवतार घेतलेले, त्याचे रंग प्रत्येकात वेगवेगळे आहे, तरी कृष्ण स्वतः पुरुषोत्तम भगवानच आहे. वेद काय आपल्याला सांगतात की कृष्ण एक आहे, एकम एव अद्वितीय, दुसरा कृष्ण नाहीच आहे. कृष्ण हा पुरुषोत्तम भगवान आहे. तर आता आता अर्जुन कोण आहे? भगवंतांचा नित्य पार्षद आहे. आता इकडे हे 4.5 आणि 4.6 दोन्ही जवळजवळचे श्लोक आहेत, म्हणून ते दोघही मी दोन्ही मर्ज करते. आता इकडे जो 6वा श्लोक आहे त्यात बघा, इकडे अजोपी अपि सन अव्ययात्मा. आता कृष्ण आपल्याला त्यांच्याबद्दल ज्ञान देते. हा श्री भगवान उवाच आहे. आता अज म्हणजे काय? जो अजन्मा आहे, जो जन्म घेत नाही, म्हणजे कृष्ण अज आहे. आणि आपण सुद्धा अज आहोत ना, कारण आपल्याला 2.20 मध्ये तो श्लोक आहे, अजो नित्य शाश्वतो पुराणो. श्लोक आठवतो का? Yes, न माताजी. हन्यते हन्यमाने शरीरे. येस माताजी. म्हणा, न जायते म्रियते वा न कदाचित्. जायते म्रियते वा कदाचित् नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्य शाश्वतोऽयं पुराणः न हन्यते हन्यमाने शरीरे. म्हणजे इकडे आत्म्याचे गुण सांगितले. आत्मा कसा आहे? अजन्मा आहे, सनातन आहे, नित्य आहे. म्हणजे कृष्ण अजन्मा आहे, आपण त्याचे अंश आहोत, म्हणजे आपण सुद्धा अजन्माच आहोत. कृष्ण शाश्वत आहे, आपण सुद्धा शाश्वतच आहोत. नित्य, शाश्वत, पुराण हे जे विशेषण आहे ती सर्व आत्म्याला आहेत. पण फरक काय आहे मग आपल्यामध्ये आणि श्री कृष्णांमध्ये? की श्री कृष्ण हे सुप्रीम कंट्रोलर आहेत, आपण सुद्धा कंट्रोलर आहोत. पण तोच कंट्रोल आपल्याकडे अगदी मायन्यूट क्वांटिटीमध्ये आहे, कारण आपण अणू आहोत. कृष्ण कोण आहे? विभू आहे. तर कृष्ण हा सुप्रीम कंट्रोलर आहे, किंवा कृष्ण ईश्वर परम आहे, आपण तसे नाही. आता कृष्ण जेव्हा केव्हा तो अवतार घेतो किंवा काही कारणासाठी या भूतलावर
येतो ते कृष्णाला सगळं काही आठवतं. प्रत्येक गोष्ट त्याला आठवते. तुम्हाला माहितीये का की कृष्ण जेव्हा गोकुळात होता, लहान होता, नंद महाराज आणि यशोदा मातेच्या घरी राहत होता, तेव्हा रोज रात्री बेड टाईम स्टोरीज असायच्या. यशोदा माता त्याला रोज एक गोष्ट सांगायची आणि ती गोष्ट ऐकल्यावरच कृष्ण झोपत असे. तर मग एकदा हिनी यशोदा मातेनी त्याला प्रभू रामचंद्रांची गोष्ट सांगितली की असे असे प्रभू रामचंद्र होते, दशरथांचे पुत्र होते आणि श्रेष्ठ धनुर्धर होते, पण असं काही झालं की त्यांना वनवासात जावं लागलं. तेव्हा सीता माता आणि लक्ष्मण सुद्धा त्यांच्याबरोबर वनवासात गेले आणि तिकडे काय झालं की तो दुष्ट रावण आहे ना, की ज्याला 10 मुख आहेत, तो आला आणि त्यांनी सीतेचं हरण केलं. आणि मग असं म्हटल्यानंतर लगेच कृष्ण जे झोपले होते, लहान मुलगा झोपला होता, तो लगेच उभा राहिला आणि सांगितलं तिला लगेच, माझा धनुष्यबाण कुठे? मला आत्ताच्या आत्ता धनुष्यबाण दे, मला रावणाला मारायचंय. मग यशोदा कृष्णाला म्हणाली, अरे कृष्णा, मी तुला गोष्ट सांगते ही, तू काय राम होतास का? मग हा म्हणाला, हो मी खरंच राम होतो. आणि त्यांनी सगळी पुढची स्टोरी सांगितली आणि तितक्यात बलराम आला आणि यशोदा मातेला म्हणाला की मी लक्ष्मण होतो, मलाही सगळं काही माहित आहे. आणि मग यशोदा माता काठी घेऊन त्या दोघांच्या पाठी जाते आणि जेव्हा ती जात असते तेव्हा कृष्ण सांगतोय, मी खरंच सांगतोय, मी राम होतो आणि हा लक्ष्मण होता. मग पुढच्या अवतारामध्ये जेव्हा श्री कृष्णाने जेव्हा जेव्हा अवतार घेतला तेव्हा तेव्हा बलराम सांगतात, मीही त्यांच्या बरोबर होतो. ते जर विष्णू झाले तर मी अनंत शेष होतो. आणि असं करून त्यांनी अवतारातल्या सगळ्या गोष्टी यशोदा मातेला सांगितल्या. पण ती काठी घेऊन त्यांच्या पाठीमागे गेली की एकदा तुम्ही झोपलाच नाही आणि असं आहे का की सगळे हे अवतार हे माझ्याच अंगणात जन्म घेतलेला आहे? त्यांनी नाही, तू कृष्ण आहेस, तू माझा मुलगा आहेस, आता तुला झोपायला पाहिजे, नाहीतर मी तुला छडीने मारेन. तर असं म्हणजे एवढा कृष्ण लहान असताना सुद्धा हे त्याचे जे प्रिव्हियस अवतार होते ते सर्व कृष्णाला किंवा बलरामाना सुद्धा सगळे माहित होते इन डिटेल. तर हे आपल्याला इकडे समजतं. पण आपल्याला लक्षात राहतं का? आपला गतजन्म लक्षात राहतो का? नाही. कारण का? परत आपण अणू आहोत. कृष्णाचा जी बुद्धी आहे ती विभू आहे, आपली बुद्धी अणू आहे, म्हणजे स्मॉल, म्हणजे टायनी मेमरी. त्यात किती आपण लक्षात ठेवू शकू? तर इतकं लक्षात ठेवता येत नाही. आणि श्रील प्रभुपाद सांगतात की मृत्यू किंवा चेंज ऑफ बॉडी हे म्हणजे विस्मरण. म्हणजे जे काय आपण आपल्या आयुष्यात केलेलं आहे ऍट डेथ हे सगळं आपण विसरतो. आता शिला प्रभुपाद सांगतात की मृत्यू ही झोपेसारखी आहे. म्हणजे बघा, आता रात्री आपण झोपतो, जेव्हा आपण झोपतो तेव्हा झोपेत तुम्हाला सगळं आठवतं का की दिवसभर तुम्ही काय करत होता, तुमच्या डे टाइम ऍक्टिव्हिटीज काय काय झालेल्या आहेत, काय काय कामं दुसऱ्या दिवशी करायची आहे, हे झोपेत सगळं आठवतं का तुम्हाला? सांगा बरं. नाही आठवत. नाही आठवत. तुम्ही कसे असता मटेरियल वर्ल्ड पासून किंवा भौतिक जगापासून पूर्ण डिस्कनेक्टेड राहता. इनफॅक्ट तुमची स्वतःची आयडेंटिटी तुम्ही विसरता. अशी ही झोपेची अवस्था असते. तर डेथ इज लाईक स्लीप.
असं श्रील प्रभुपाद म्हणतात. म्हणजे ज्याप्रमाणे झोपेत आपण सगळं विसरतो, परत दुसऱ्या दिवशी उठल्यावर आपल्याला स्मरण असतं ना, की आज मला हे काम पूर्ण करायचंय, मला इकडे जायचंय, मला तिकडं जायचंय, हे आठवतं. परत झोपल्यावर आपण या मटेरियल वर्ल्डशी डिस्कनेक्टेड असतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण या देहाचा त्याग करतो तेव्हा पूर्ण विस्मरणात जातो, की या जन्मात आपण काय काय केलंय, पूर्ण विस्मरण असतं. आणि ते इन अ वे वरदान असतं. कारण जर आपल्याला आपला गत जन्म आठवला, आपण काय काय पाप केली होती, तर मात्र आपल्याला इकडे डे टू डे फंक्शनिंग सुद्धा अवघड जाईल. जर आपल्याला समजलं की मी किती चोऱ्या केल्या होत्या, किंवा मी किती माणसांचे खून केले होते, मी काय काय केलं होतं, किती लोकांना फसवलं होतं, जर असं आपल्याला गतजन्म आठवले तर निश्चितच ते आपल्यासाठी तो एक मोठा शाप असेल. म्हणून इकडे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की तुला तुझे जन्म आठवत नाही, पण मला मात्र सगळे जन्म आठवतात. आता इकडे जे आता आपण तर बद्ध आत्मे आहोत, तसंही आपण विस्मरणातच असतो. आणि मृत्यू म्हणजे इकडे जसे श्रील प्रभुपादांनी सांगितलं झोपेसारखं आहे, की झोपेत आपण पूर्ण विस्मरणात जातो. त्याचप्रमाणे आता हे आपण बद्ध आत्मे आहोत. जे मुक्त आत्मे आहेत ते सुद्धा त्यांचा सुद्धा जो त्यांची जी बुद्धी असते ती, किंवा त्यांची सुद्धा जी मेमरी असते ती सुद्धा कम्पेअर्ड टू कृष्णा खूप टायनी असते. त्यांना ते सुद्धा विस्मरणात जातात. म्हणजे त्यांना सुद्धा जर त्यांनी जन्म घेतला तर त्यांना पूर्ण आठवूच शकत नाही. आता थोडंसं कदाचित त्यांना आठवू शकतं की त्यांच्या गत जन्मात त्यांचा कुठे जन्म झाला होता ते काय, पण तरीही फुल डिटेलमध्ये नाही. म्हणजे ते सुद्धा कृष्णाचे अंशच आहेत, पण तरी ते अणू आहेत. ते अणू असल्यामुळे त्यांची बुद्धी सुद्धा अणू आहे. त्याच्यामुळे त्यांना सगळे जन्म किंवा त्यांचे गत जन्म आहेत ते हे लक्षात ठेवू शकत नाही. तर आणि आता इकडेच हे पण 4.6 मध्ये सांगितलेलं आहे, पण जरा 4.5 मध्ये आपण थोडस वाचूया. इकडे शेवटून 10 लाईन्स वर या ठिकाणी आपण हे जाणू शकतो की जीवाने आपले शरीर बदलल्यामुळे. हरे कृष्ण. या ठिकाणी आपण हे जाणू शकतो की जीव देहांतर करीत असल्यामुळे त्याला सर्व गोष्टींचे विस्मरण होते, पण भगवंतांचे शरीर सच्चिदानंद असल्यामुळे त्यांना सर्व गोष्टींचे स्मरण असते. ते अद्वैत आहेत, अर्थात त्यांचे शरीर आणि त्यांचे स्वतःचे स्वरूप यात काहीही भेद नाही. भगवंतांशी संबंधित प्रत्येक गोष्ट आध्यात्मिक आहे, पण बद्ध जीव आपल्या भौतिक देहापासून भिन्न आहे. भगवंत भौतिक प्रकृतीमध्ये अवतीर्ण होतात तेव्हा सुद्धा त्यांचे शरीर आणि आत्मा अभिन्न असल्या कारणाने त्यांची स्थिती ही साधारण जीवाहून सदैव भिन्नच असते. भगवंतांचे हे दिव्य स्वरूप असुर जाणू शकत नाहीत. या दिव्य स्वरूपाचे वर्णन स्वतः भगवंतांनी पुढील श्लोकामध्ये केले आहे. हरे कृष्ण. आता कृष्ण आपल्याला सांगत आहे की त्यांचं शरीर आणि आपलं शरीर कसं वेगळं आहे हे स्वतः ते त्यांच्याबद्दल सांगत आहे. तर ते आता आपण ऐकूया. 4.6. हरे कृष्णा. अजोपि सन्नव्ययात्मा भूतानां ईश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्मम् आयया. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मी जरी अजन्म असून माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही, आणि मी जरी सर्व प्राणीमात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होतो. हरे कृष्ण. तर कृष्णाने सांगितलंय ते त्यांच्या मूळ रूपामध्ये प्रत्येक युगामध्ये अवतीर्ण होतात. आता बघा इकडे जेव्हा
कृष्णाचा जन्म झाला किंवा आपण म्हणूया श्रीकृष्ण प्रकट झाले. ते पहिल्यांदा वसुदेवच्या मनामध्ये प्रकट झाले. तिकडनं ते देवकीच्या मनात गेले, मग देवकीच्या हृदयात गेले आणि मग ते हृदयातून प्रकट झाले. तर आता इकडे ते जेव्हा प्रकट झाले तेव्हा ते चतुर्भुज रूपामध्ये प्रकट झाले, कारण त्यांना सांगायचं होतं की मी पुरुषोत्तम भगवान आहे, मी जो तुमचा मुलगा आहे मी पुरुषोत्तम भगवान आहे. मग वसुदेव आणि देवकीच्या विनंतीवर त्यांनी लहान बाळाचं रूप घेतलं आणि मग पुढची जी गोष्ट आहे ती तुम्हाला माहिती आहे काय येते. तर आता इकडे या श्लोकामध्ये बघा हे आहे प्रकृती स्वामीधिष्ठाय. तर सॉरी प्रकृतीम स्वाम अधिष्ठाय, म्हणजे इकडे आपल्याला काय समजतं की कृष्ण हा बाय फोर्स अपियर झालेला नाही, बाय फोर्स त्यांनी अवतार घेतलेला नाहीये. आणि आपण कसं आहे, आपण बाय फोर्स आपल्याला हा जन्म मिळालेला आहे. आणि जे 3.27 मध्ये सांगितलंय की प्रकृते काय आहे तो श्लोक, क्रियमाणानि गुणैः सर्वाणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहम इति मन्यते. हा, म्हणजे इकडे आपल्याला काय समजतं की प्रकृतीमुळे, प्रकृतीच्या गुणाने आपण मोहित झालेलो आहोत, आपण कर्म करत आहोत, आपण त्याच्यामुळे आपल्याला जन्म घ्यावा लागतो. पण इकडे श्रीकृष्ण कसे आहेत, श्रीकृष्ण प्रकृतीचे स्वामी आहेत. त्यांना कोणीही फोर्स केलेला नाही की तुम्ही अमक्या अमक्यांच्या पोटी जन्म घ्या किंवा तुमचं शरीर असं असेल तसं असेल, नाही. आपण कर्म बंधनात अडकलेलो आहोत. प्रकृती ठरवते आपण कुठल्या गर्भात जाणार आहे, आपल्याला कोणतं शरीर मिळणार आहे. तर तो रूल जो आहे तो भगवंतांना ऍप्लिकेबल नाहीये. म्हणून हे इकडे त्यांनी सांगितलंय की प्रकृतीचा स्वामी मी आहे, मी इंडिपेंडेंट आहे, माझ्यावर कोणाचाही फोर्स चालत नाही. आणि मग पुढे त्यांनी 7व्या श्लोकामध्ये सांगितलंय की ते का अवतार घेतात, ही इज नॉट फोर्स टू अपियर, पण ते अवतार का घेतात हे त्यांनी इकडे सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये 4.6 मध्ये आपल्याला थोडस वाचायचं आहे. हा, आता 15वी 12वी वगैरे लाईन असेल. जेव्हा ते अवतीर्ण होतात तेव्हा ते आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे मूळ देहामध्येच अवतीर्ण होतात. हा, हरे कृष्ण. ते अवतीर्ण होताना आपल्या अंतरंग शक्तीद्वारे मूळ देहामध्येच अवतीर्ण होतात. दुसऱ्या शब्दात या भौतिक जगतात श्रीकृष्ण द्विभुज वेणुधारी मूळ शाश्वत रूपात अवतरित होतात. ते भौतिक जगाने दूषित न होता आपल्या मूळ शाश्वत रूपातच अवतरित होतात. ते जरी आपल्या दिव्य देहाने अवतरित होत असले तरी, पूर्ण ब्रह्मांडांचे स्वामी असले तरी ते एखाद्या साधारण जीवाप्रमाणे जन्म घेत असल्याचे दिसते. आणि जरी त्यांचे शरीर भौतिक शरीराप्रमाणे विनाशी नसले तरी भगवान श्रीकृष्ण बाल्यावस्थेतून कौमार्यावस्थेमध्ये आणि कौमार्यावस्थेतून तारुण्यावस्थेमध्ये वाढत असल्याचे दिसून येते. मात्र आश्चर्य म्हणजे तारुण्यावस्थेच्या पुढे त्यांची कधीच वाढ होत नाही. कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या वेळी श्रीकृष्णांना घरी पुष्कळ नातवंडे होती आणि भौतिक दृष्ट्या त्यांचे बरेच वय झाले होते. तरीही ते 20 किंवा 25 तरुणाप्रमाणे दिसत होते. आपल्याला श्रीकृष्णांचे वृद्धावस्थेतील चित्र कधीच आढळत नाही, कारण ते आपल्याप्रमाणे कधीच वृद्ध होत नाही. वास्तविकपणे भूत, वर्तमान, भविष्य या तिन्ही काळातील अखिल सृष्टीत भगवान पुराण पुरुष आहेत. त्यांचे शरीर किंवा बुद्धी कधीच विकृत होत नाही आणि नाशही पावत नाही. म्हणून भगवंत भौतिक जगतात असले तरी हे स्पष्ट आहे की ते अजन्मा सच्चिदानंद आहेत आणि त्यांचे दिव्य शरीर, बुद्धी कधीच विकार पावत नाही. हरे कृष्ण. आता इकडे हरे कृष्ण. पुढे त्यांनी सांगितलंय की
कृष्ण अवतार घेतात, मग आपली लीला संपवून परत ते गोलोकधामात जातात. म्हणजे याला उपमा दिली आहे किंवा याची तुलना त्यांनी सूर्योदय आणि सूर्यास्त अशी केलेली आहे. तर आता ज्याप्रमाणे आपण म्हणतो की आता सूर्योदय झाला, सूर्याचा अस्त झाला, पण सूर्य तसाच असतो ना, आपली पोझिशन बदललेली आहे म्हणून आपण म्हणतो की सूर्याचा अस्त झाला. तर इकडे सुद्धा शिल प्रभुपाद सांगतात की कृष्ण लीला म्हणजे न्यूमरेबल असंख्य ब्रह्मांडे आहेत आणि एकीकडे जिकडे लीला संपवते दुसऱ्या ब्रह्मांडामध्ये त्यांची लीला चालू होते आणि दुसऱ्या ब्रह्मांडामध्ये कुठली तरी लीला चालू असते. तर हे जे सायकल आहे हे प्रत्येक ब्रह्मांडात चालू असतं. तर त्याची जी तुलना केलेली आहे ती सूर्योदय आणि सूर्यास्ताशी केली आहे. तर ते पुढच्या लाईन पासून आपण वाचूया. वास्तविकपणे त्यांचा आविर्भाव आणि तिरोभाव हा सूर्याचा उदय. हा, हरे कृष्ण. वास्तविकपणे सूर्य सदैव एकाच ठिकाणी स्थित असतो, पण आपल्या सदोष आणि अपूर्ण इंद्रियामुळे आपण सूर्याच्या उदयाची आणि अस्ताची कल्पना करतो. भगवान श्रीकृष्णांचा आविर्भाव आणि तिरोभाव हा सामान्य जीवाहून पूर्णपणे भिन्न असल्या कारणाने हे सिद्ध होते की आपल्या अंतरंग शक्तीमुळे सच्चिदानंद आहेत. ते आपल्या अंतरंग शक्तीमुळे सच्चिदानंद आहेत आणि भौतिक प्रकृतीमुळे कधीच प्रभावित होत नाहीत. वेदही निश्चितप्रमाणे पुष्टी देतात की पुरुषोत्तम श्री भगवान अजन्मा असूनही अनेकविध रूपांमध्ये प्रगट होण्यासाठी अवतरित होतात. वैदिक परिशिष्ट साहित्यातही निश्चितपणे सांगण्यात आले आहे की भगवंत जन्म घेताना दिसले तरी त्यांच्या शरीरात स्थित्यंतर होत नाही. श्रीमद भागवतात वर्णिल्याप्रमाणे ते आपल्या मातेसमोर षड ऐश्वर्य पूर्ण चतुर्भुज नारायण म्हणून अवतरित होतात. भगवंतांच्या मूळ रूपात अवतीर्ण होणे म्हणजे त्यांची जीवांवरील अहैतुकी कृपाच होय. यामुळे सर्व जीव निर्विशेषवादी लोकांना चुकीने वाटणाऱ्या आणि मानसिक तर्कवितर्क किंवा कल्पनेवर आधारित रूपाचे ध्यान न करता भगवंतांच्या मूळ रूपाचे ध्यान करू शकतात. विश्वकोश शब्दकोशानुसार माया आणि आत्ममायया हा शब्द भगवंतांच्या अहैतुकी कृपेला उद्देशून संबोधण्यात आला आहे. भगवंतांना आपल्या सर्व पूर्व आविर्भाव आणि तिरोभावांचे ज्ञान आहे, पण सामान्य जीवाला दुसरे शरीर प्राप्त होताच आपल्या पूर्व शरीराविषयीच्या सर्व गोष्टींचे विस्मरण होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता तुम्हाला समजलं ना कसं विस्मरण होतं. शिला प्रभुपादांनी कसं समजावून सांगितलेलं आहे की तुमचा जो मृत्यू असतो तेव्हा झोपेच्या अवस्थेत तुम्ही जाता, सगळं विसरता आणि मग परत जेव्हा आपण उठतो आणि आपल्याला आठवतं काय काय ऍक्टिव्हिटीज राहिलेल्या आहेत, तसं मग जेव्हा आपण दुसरा जन्म घेतो, मग ते कुठलंही शरीर असू दे, मग त्याप्रमाणे आपल्या ऍक्टिव्हिटीज चालू राहतात. आता इकडे त्यांनी हा जो फरक आहे हा दाखवलेला आहे कृष्णामध्ये आणि आपल्यामध्ये. आता पहिल्यांदा बघा, श्री कृष्णाचं शरीर जे आहे ते दिव्य आहे. त्याचा आत्मा आणि शरीर हे एकच आहे, अभिन्न आहे. आपलं मात्र तसं नाही. बघा, आपला जो आत्मा आहे तो सच्चित आनंद हे स्वरूप आहे. त्याच्यावर सूक्ष्म शरीर आहे, मन, बुद्धी आणि अहंकार. म्हणजे ज्याप्रमाणे एखादा माणूस आहे तो पहिल्यांदा शर्ट घालतो आणि त्याच्यावर कोट किंवा ब्लेझर घालतो, त्याचप्रमाणे या सूक्ष्म शरीरावरचं जे शरीर आहे, जे आपण आरशात बघतो, त्याला स्थूल शरीर म्हणतात आणि हे पंच महाभूतांचं बनलेलं असतं. पण कृष्णाचं शरीर असं नसतं की त्याचं स्थूल शरीर वेगळं, त्याचा आत्मा वेगळा. नाही, त्याचं जे शरीर असतं ते दिव्य असतं, त्याचा नाश कधीच होत नाही. ज्याप्रमाणे आपल्या शरीराचा म्हणजे जे स्थूल शरीर आहे त्याचा नाश होतो, त्याच्या शरीराचा नाश होत नाही. मग इकडे सांगितलेलं आहे की आपण प्रकृतीच्या अधीन असतो, पण कृष्ण मात्र
प्रकृतीचा स्वामी असतो. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की आपलं शरीर आणि कृष्णाचं शरीर हे वेगळं आहे, त्याचं दिव्य आहे, आपलं शरीर नाश पावतं. आता इकडे त्यांनी सांगितलंय, फरक सांगितलाय कृष्ण आणि बद्ध आत्मामध्ये. कृष्ण हा शाश्वत आहे आणि मी म्हंटल तो विभू आहे, त्याची बुद्धी सुद्धा तशी विभू आहे. त्याच्यामुळे त्याचे सगळे आविर्भाव तिरोभाव हे सगळे कृष्णाला माहित आहेत. पण आपण बद्ध आत्मे शाश्वत जरी असलो तरी आपण विस्मरणात असतो. त्याच्यानंतर कृष्णाला आपले सगळे अवतार का आठवतात? कारण त्याचं जे शरीर आहे तो शरीर बदलत नाही, पण आपण का विसरतो? कारण मी म्हटलं ना, मृत्यू म्हणजे विस्मरण. मृत्यूनंतर काय, आपण दुसऱ्या शरीरात जातो. तर अशा देह जेव्हा आपण एकसारखे बदलतो, त्याच्याबरोबर एक बाय प्रोडक्ट येतो, तो म्हणजे आदल्या सर्व जन्मांचं विस्मरण. मग कृष्णाला कोणी फोर्स केलेला नाही तू अवतार घे, पण आपल्याला मात्र फोर्स केलेला आहे तुम्ही जन्म घ्या, तुम्ही या शरीरात तुम्हाला राहावं लागेल, कारण आपण कर्मबंधनात अडकलेलो आहोत. कृष्णाचं शरीर दिव्य आहे, आपलं शरीर भौतिक आहे. कृष्णाच्या शरीरामध्ये आत्मामध्ये फरक नाहीये. आपला आत्मा आणि आपलं स्थूल शरीर किंवा आपला आत्मा, आपलं सूक्ष्म शरीर आणि स्थूल शरीर हे वेगवेगळं आहे. आता कृष्ण सांगणार आहे. आता इतक्या वेळ आपल्याला कृष्णाने अर्जुनाला ज्ञान दिलं की ते कसे आहेत, त्यांचं शरीर कसं आहे आणि ते कसे प्रकृतीला कंट्रोल करतात. आता कृष्णाने सांगितलं मला माझे सगळे आविर्भाव आणि तिरोभाव आठवतात. मग आता कृष्ण सांगणार आहे की तो अवतार का घेतो. मग हे आता आपण ऐकूया. हे महाभारतातले अगदी श्लोक जे आहेत हे फेमस आहेत. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. जी माताजी. 4.7 यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा कधी धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते, तेव्हा हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण आपल्याला सांगतायत की ते अवतार का घेतात. कारण ते म्हणतायत की जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो तेव्हा मी अवतार घेतो. आता इकडे शब्द आहे सृजाम्यहम, सृजामी अहम. तर इकडे सृजामी म्हणजे नॉर्मल जर तुम्ही या शब्दाचा अर्थ बघितला तर क्रिएशन किंवा निर्मिती असा होतो. पण इकडे सृजामी शब्दाचा अर्थ आहे की भगवंत स्वतःच्या मूळ रूपात जसे आहेत तसे स्वतःला प्रकट करतात. आणि ते कधी अवतार घेतात हे सुद्धा भागवतम मध्ये सांगितलंय की ब्रह्मदेवाच्या एका दिवसात. आता इकडे त्यांनी आपल्याला सांगितलंय की आता हे जे द्वापार युगात प्रकट झाले, तर त्यांनी सांगितलंय ब्रह्मदेवाच्या एका दिवसात 7व्या मनूच्या 28व्या चतुर्युगाच्या द्वापार युगाच्या शेवटी कृष्ण अवतीर्ण झाले. तर आपल्याला भागवतम मधून त्यांच्या प्रत्येक अवतार कधी झाला आणि त्या अवतारामध्ये त्यांचे माता पिता कोण होते. आता त्यांचा अवतार झाल्यानंतर जवळजवळ 3000 वर्षांनी बुद्ध गया नावाचा एक प्रदेश आहे.
तिकडे त्यांचा जन्म होणार आहे, त्यांचे माता पिता कोण आहेत हे सुद्धा आपल्या भागवतम मध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे इतकं त्यांचं जणू काही श्रीकृष्णाला परफेक्ट नॉलेज आहे. पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर. फ्युचरमध्ये काय घडणार आहे आणि मला कुठला अवतार घ्यावा लागणार आहे आणि त्याचं कारण काय आहे हे सुद्धा आपल्याला श्रीकृष्णच सांगतात. तर हे असं आहे. आता इकडे त्यांनी सांगितलंय धर्माचा जेव्हा ऱ्हास होतो किंवा यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत असं सांगितलंय. आता मला कोण सांगेल ग्लानी म्हणजे काय, किंवा मला प्रथम सांगा धर्म म्हणजे काय. तुम्हाला काय वाटतं धर्म म्हणजे काय आहे? धर्म म्हणजे आपण वेदांप्रमाणे जे अनुसरण करतो त्याला बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आणि कोणाला काय सांगायचंय धर्माबद्दल? कोणाला बोलायचंय? बोला तुम्ही. असं काही नाही की चूक बरोबर, असं काही नाही. धर्म म्हणजे काय? बरं चला मी सांगते आता. आता धर्म म्हणजे आता अंजली माताजींनी सांगितलेलं बरोबर आहे, पण याचे अर्थ वेगवेगळ्या लेवल्सवर वेगवेगळे आहेत. आपण धर्म असंही म्हणू शकतो की जी माझी ड्युटी आहे, जे वेदांमध्ये लिहिलेली आहे, जे नियत कर्म आहे, हे माझं धर्म आहे, हा माझा धर्म आहे. आपण धर्माला असंही म्हणू शकतो की जेव्हा आपण कृष्णाच्या इंद्रियांसाठी कुठलंही कर्म करतो किंवा कृष्णाला प्रसन्न ठेवतो, तो माझा धर्म आहे. हा, आता इकडे आपण धर्म म्हणजे असं नाही म्हणत रिलिजन एक हिंदू आहे, एक मुस्लिम आहे, एक ख्रिश्चन आहे, नाही. धर्म म्हणजे तुमचं नॅचरल ऑक्युपेशन ऑफ द सोल, म्हणजे आत्म्याची जी ड्युटी आहे त्याला धर्म म्हटले. आता उदाहरणार्थ समजा जर आग आहे तर जेव्हा आग पेटवली जाते तेव्हा प्रकाश सुद्धा असतो आणि उष्मा सुद्धा बाजूला असते, म्हणजे हीट लाईट. तर आपण असं म्हणूया की हा जो प्रकाश आणि उष्मा आहे हा अग्नीचा धर्म आहे आणि अग्नी त्याचा धर्म काही झालं तरी बदलू शकत नाही. रिलिजन काय आहे, आज एक दिवस हिंदू आहे, उद्या मी मुस्लिम होईन, परवा मी ख्रिश्चन होईल, याचा अर्थ रिलिजन. पण धर्म म्हणजे वेगळा आणि खरा धर्म म्हणजे काय, कृष्णाला शरण जाणे. आणि धर्माचा उद्देश काय आहे, कृष्णाच्या प्रती जीवात्म्याला प्रेम वाटलं पाहिजे, हा उद्देश धर्माचा आहे. मग जेव्हा केव्हा या धर्म ग्लानीत जातो किंवा धर्माचा ऱ्हास होतो, म्हणजे जेव्हा कृष्णावर कोणी प्रेम करत नाही किंवा कृष्णाच्या विस्मरणात लोक राहतात किंवा अगदी थोडेच जण कृष्णाशी कनेक्टेड राहतात, पण मेजॉरिटी लोक जे आहेत ते पूर्ण विस्मरणात आहेत आणि त्यांच्यामध्ये कृष्ण प्रेम अजिबात नाहीये. तर मग आणि अशी लोक काय करतात, जी साधू वृत्तीची लोक आहेत त्यांना त्रास देतात आणि ते कसं असुरांसारखं बोलतात. ते म्हणतात देव वगैरे काही नाहीये आणि देवाकडे माझी काहीही ड्युटी नाहीये. हा, तर असा जेव्हा धर्म होतो, लोक विस्मरणात राहतात, त्या वेळेला कृष्ण अवतरित होतो आणि लोकांना दाखवतो की द ओनली वे टू बी हॅपी इज यू हॅव टू बी कनेक्टेड टू मी. तुम्हाला जर आनंद पाहिजे असेल तर एकच मार्ग आहे, तुम्ही माझ्याशी कनेक्टेड राहा. कारण कृष्ण हा उगम आहे, आपण अंश आहोत. जर कृष्णाला आपण आनंदी ठेवलं नाही तर तुम्ही कुठलंही योग करा,
तुम्ही आनंदी राहू शकणार नाही. तुम्ही कुठलंही मेडिटेशन करा आणि जे काय सांगतात ते करा, नाही. ते फिजिकल लेवलला तुमचं शरीर चांगलं राहील, पण तुम्हाला आनंद, मनाची शांती, समाधान हे तुम्हाला मिळू शकणार नाही. पण जेव्हा तुम्ही कृष्णाशी कनेक्टेड राहता तेव्हाच तुम्ही आनंदी राहू शकता. म्हणजे धर्मस्य ग्लानी म्हणजे जी अथॉरिटी आहे, ज्यांनी हे जग निर्माण केलंय, ज्यांनी काही नियम सांगितलंय, त्या नियमांचं आपण पालन करत नाही, तेव्हा म्हणतात धर्मस्य ग्लानी. आता 4.8 आता इकडे आपल्याला कारण सांगणार आहे श्रीकृष्ण की का त्यांनी अवतार घेतला. 4.8 हरे कृष्णा. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. भक्तांचा उद्धार करण्याकरता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता मी स्वतः युगायुगात प्रगट होतो. हरे कृष्ण. आता इकडे श्री कृष्णाने सांगितलंय की मी दुष्टांचा संहार करतो, भक्तांचा उद्धार करतो आणि धर्माची स्थापना करतो आणि म्हणून मी अवतार घेतो. आता ही बाह्य कारणं झाली. दुष्टांचा संहार करायला श्री कृष्णाला स्वतःहून यावं लागतं का? नाही. त्यांचे जे एजंट्स आहेत ते हे काम सहजपणे करू शकतात. मग कृष्ण कशाला अवतरतात? ते म्हणतात माझे जे शुद्ध भक्त आहेत त्यांना आनंद देण्यासाठी मी अवतार घेतो. ते म्हणतात कृष्ण तुझ्यासारखा कोणीच नाही. जेव्हा यशोदा आणि देवकी यांनी लाखो वर्ष तपस्या केली तेव्हा त्यांचं नाव होतं सुतपा आणि पृष्णी पृष्णी. आणि त्यांनी जेव्हा तपस्या केली तेव्हा त्यांनी कृष्णाला जेव्हा विष्णू प्रकट झाले तेव्हा त्यांनी प्रार्थना केली आणि जेव्हा विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांना सांगितलं वर मागा, तेव्हा ते म्हणाले की आम्हाला तुझ्यासारखाच पुत्र व्हावा, हीच आमची इच्छा आहे. मग विष्णू म्हणाले माझ्यासारखं दुसरं कोणीच नाहीये या जगात, बरं मी तुझा पुत्र होईल. आणि त्यांनी 3दा तसं मागितलं की आम्हाला तू पुत्र हवायस, तुझ्यासारखा पुत्र हवाय. आणि 3दा ते नारायण म्हणाले बरं माझ्यासारखा कोणी पुत्र नाहीये, मग मीच तुमचा पुत्र होईल. आणि मग त्यांनी जो जन्म घेतला देवकी आणि वसुदेव म्हणून त्यांनी जन्म घेतला. मग वामनदेव म्हणजे त्यांनी अदिती आणि कश्यप यांचा तो मुलगा झाला. आणि जेव्हा तो पृष्णी आणि सुतपा यांनी जेव्हा तप केला आणि त्यांनी जन्म घेतला तेव्हा त्यांचं नाव पृष्णी गर्भ असं होतं. तर अशा तऱ्हेने त्यांनी 3दा जन्म घेतला. तर हे अंतरंगत कारण हे भागवतम मध्ये सांगितलं की माझ्या शुद्ध भक्तांना आनंद देण्यासाठी मी अवतार घेतो. कारण ते सॅटिस्फाईड नसतात इतर कोणाबरोबर, नाही कृष्ण आम्हाला तूच हवायस. तर अशांना आनंद देण्यासाठी श्री कृष्ण येतात. आता पुढचं बघूया. आता इकडे जरा 8 मध्ये दुष्कृतांचा अर्थ दिलेला आहे. 4थी लाईन आहे, त्या 3-4 लाईन्स वाचायच्या आहेत. आणि जे कृष्ण भावनेची मुळीच पर्वा करीत नाही त्यांना दुष्कृताम हा शब्द लागू पडतो. 4-5 लाईन आहे. मला ऐकायला नाही आलं माताजी, माझं इंटरनेट ड्रॉप झालं होतं जरा. बरं, दुष्कृताम जो शब्द आहे ना 4थी हो किंवा 3री, जे कृष्ण भावनेची मुळीच पर्वा करत हा नाही. हा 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 हरे कृष्ण. जे कृष्ण भावनेस मुळीच महत्व देत नाहीत त्यांना दुष्कृताम हा शब्द लागू पडतो.
असे दुष्ट किंवा दुष्कृताम लोक भौतिक शिक्षणाने जरी विभूषित असले तरी त्यांचे वर्णन मूर्ख आणि मनुष्यातील अत्यंत निकृष्ट म्हणून करण्यात आले आहे. मात्र पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये संलग्न असणारे लोक जरी अशिक्षित किंवा असंस्कृत असले तरी त्यांना साधू समजले पाहिजे. नास्तिक लोकांविषयी सांगायचे तर ज्याप्रमाणे रावण आणि कंस या असुरांचा विनाश करण्यासाठी स्वतः भगवंतांना अवतरित व्हावे लागले, त्याप्रमाणे नास्तिक लोकांचा विनाश करण्यासाठी त्यांना स्वतः अवतरित होण्याची आवश्यकता नाही. असुरांचा विनाश करण्यास समर्थ असे भगवंतांचे अनेक प्रतिनिधी आहेत, परंतु आपल्या अनन्य भक्तांच्या सांत्वनार्थ ते विशेष करून अवतरित होतात. कारण आसुरी लोक भक्तांचा नेहमी छळ करीत असतात. एखादा भक्त जरी असुरांचा नातलग असला तरी असुरांकडून त्या भक्ताचा छळ होतो. प्रल्हाद महाराज हिरण्यकश्यपूचे पुत्र होते, तरी त्यांच्या पित्याकडून त्यांचा छळ झालाच. श्रीकृष्णांची माता देवकी कंसाची बहीण होती आणि तिच्या तथा वासुदेवांच्या पोटी श्रीकृष्णांचा जन्म होणार होता. यासाठी कंसाने त्या दोघांचाही छळ केलाच. म्हणून भगवान श्रीकृष्ण मुख्यतः कंसाचा वध करण्यापेक्षा देवकीचा उद्धार करण्यासाठी अवतरित झाले. पण दोन्ही कार्ये त्यांनी एकाच वेळी केली. यास्तव या ठिकाणी सांगण्यात आले आहे की भक्तांचा उद्धार आणि दुष्ट असुरांचा विनाश करण्याकरिता भगवंत विविध अवतार धारण करतात. हरे कृष्ण. आता हरे त्यांचे कृष्ण. विविध अवतार म्हणजे काही पुरुष अवतार आहे, काही गुण अवतार आहे. गुण अवतारामध्ये ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर हे जे तिघ जण सृष्टीचं निर्माण ब्रह्मदेव करतात, पालन पोषण विष्णू करतात आणि संहार याचा शंकर करतात. तर हे तीन यांना गुण अवतार म्हटलेलं आहे. मग कृष्णाचे लीला अवतार, उदाहरणार्थ भक्त प्रल्हाद जेव्हा हिरण्यकश्यपूनी त्यांचा खूप छळ केला तेव्हा त्यांनी नरसिंहाचा अवतार घेतला, त्याला लीला अवतार म्हणतात. शक्त्यावेश अवतार म्हणजे यांच्यामध्ये कुठली तरी खूप मोठी शक्ती असते, ते ज्ञान देतात. ज्याप्रमाणे कपिल देवानी आपल्या आईला म्हणजे देवाहुतीना आत्मज्ञान दिलं, किंवा जे आपले आता आपण म्हणूया प्रभुपाद सुद्धा शक्त्यावेश अवतार मानले पाहिजे. त्यांनी तर पूर्ण जगाला कृष्णाचं ज्ञान दिलं. तर अशा प्रमाणे कुठली तरी एक शक्ती असते बघा. नारदामध्ये भक्तीची शक्ती होती. जे परशुराम होते त्यांनी क्षत्रिय राजे जे धर्माच्या विरुद्ध वागत होते, लोकांचा छळ करत होते, त्या सगळ्यांना त्यांनी मारलं. म्हणजे त्यांच्यामध्ये दुष्ट दमन शक्ती होती. तर अशा तऱ्हेने भगवंत वेगवेगळे अवतार घेतात त्यांच्या भक्तांचं रक्षण करण्यासाठी. आणि खरं म्हटलं तर अंतर्गत कारण आहे की ते त्यांच्या भक्तांना श्रीकृष्णच हवा असतो, त्यांना आपल्या भक्तांना आनंद देण्यासाठी ते अवतार घेतात. 9 कुमुद माताजी. हरे कृष्णा. जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणणारा मनुष्य देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म न घेता माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. म्हणजे ज्याला समजतं की कृष्ण हा साधारण व्यक्ती नाहीये, कृष्ण हे अनंत ब्रह्मांड कोटी नायक आहेत, कृष्ण हे सर्वांचे कंट्रोलर आहेत, ते ईश्वर परम आहेत, हे जो जाणतो त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. आता इकडे कृष्ण आपल्याला सांगत आहेत की किती सुलभ तऱ्हेने आपल्याला त्याच्या आध्यात्मिक जगामध्ये प्रवेश करता येतो. फॉर्म्युला काय आहे? एकदम सोपा आहे की ज्या
कोणाला कृष्ण लीला समजलीये, त्याचा आविर्भाव तिरोभाव समजलेला आहे, तो दिव्य ज्ञानामध्ये स्थित असतो किंवा कृष्णाबद्दल त्याला परफेक्ट नॉलेज असतं आणि त्याला आध्यात्मिक जगाचं द्वार उघडं असतं किंवा तो आध्यात्मिक जगात प्रवेश करू शकतो. आता अ, कृष्णाला जाणण्यासाठी आपली जी इंद्रिये आहेत, त्या इंद्रियाने आपण कृष्णाला जाणू शकत नाही. बरं, मला सांगू शकाल का की आपल्या या प्रेझेंट इंद्रियांनी, वर्तमान इंद्रियांनी आपण कृष्णाला का नाही जाणू शकत? कोण सांगणार? आपण हरे का नाही कृष्ण जाणू माताजी. शकत? आपल्याला तर किती सोपं सांगितलंय शिल प्रभुपादांनी की तुम्ही नाम घ्या आणि खूपच सोपं करून सांगितलंय. 4 भक्ती नियमांचं 4 नियमांचं पालन करा. पण हरे तरी कृष्ण माताजी. हा बोला. आपली ही जी इंद्रिय आहेत अ, हम्म, तर ती 3 गुणांनी बाधित आहेत बरोबर आहे. आणि भौतिक प्रकृतीचा किंवा प्राकृतिक गुणांचा आपल्यावर प्रभाव असल्यामुळे हम्म. आपल्याला दिव्य ज्ञान होऊ शकत नाही. जसे बरोबर. म्हणजे आपली जी इंद्रिय आहेत ती खरं म्हणजे दिव्य आहेत, पण त्याला भौतिक दोष लागलेले आहेत आणि या 3 गुणांनी बाधित असल्यामुळे की हे जे शुद्ध इंद्रिय आहे, प्रकृतीच्या संगामुळे ते अशुद्ध झालेले आहेत. मग ही इंद्रिय पहिल्यांदा आपल्याला शुद्ध करावी लागतात आणि शुद्ध जर करायची असेल तर काय करायचं? जिव्हेपासून चालू करायचं. कृष्णाचं नाम घ्यायचं, कानाने ऐकायचं, नाम घ्यायचं, कानाने ऐकायचं. मनाला कुठेही मध्ये आणायचं नाही. कृष्णाची नित्य सेवा करायची, कृष्णाला शरण जायचं आणि जेव्हा आपण असं करतो, हळूहळू ग्रॅज्युअली कृष्ण आपल्याला त्याचं ज्ञान देत राहतो. 10.10 मध्ये सांगितलंय ना की आपल्या हृदयावरची जी धूळ आहे ती कृष्ण साफ करतात आणि आपल्या हृदयामध्ये ज्ञानदीप प्रज्वलित करतात आणि जेव्हा हळूहळू अशा तऱ्हेने आपल्याला कृष्णाचं ज्ञान अधिक अधिक मिळत राहतं, आपली इंद्रिय अधिक अधिक शुद्ध होतात, मग तेव्हा पण कृष्णाची दिव्य लीला जी आहे ती जाणू शकतो. आणि मग एकदा आपण कृष्णाला जाणलं की मग आपल्याला जन्म मृत्यू याच्यामध्ये चक्रामध्ये आपण अजिबात अडकत नाही. आता 4.9 मध्ये थोडस वाचायचं आहे. हा. तो श्लोक आहे ना, त्याच्यावर एक 4-5 लाईन्स. जो कोणी श्री कृष्णानाच परम सत्य म्हणून जाणतो, तो श्लोक आहे ना, तमेव विदित. हा त्याच्यावरती. त्याच्यावर ओके ओके. हा जो सापडलं. कोणी हा. हरे कृष्ण. जो मनुष्य त्या सत्याच्या वेदांचा आणि भगवंतांच्या हेच आहे ना माताजी, का दुसरं वाचतील? नाही, जो 4.9. हो, 4.9 मध्ये जो मनुष्य या सत्याचा वेदांच्या आणि भगवंतांचा प्रामाण्यपूर्व वचनांच्या आधारावर स्वीकार करतो आणि जो तार्किक तत्वज्ञानामध्ये आपला वेळ व्यर्थ दवडीत नाही, तो मुक्तीच्या परमोच्च अवस्थेची प्राप्ती करतो. त्या सत्याचा केवळ विश्वासपूर्वक स्वीकार केल्याने मनुष्य निश्चितपणे मुक्तीची प्राप्ती करू शकतो. वास्तविकपणे तत्वमसी हे वैदिक वाक्य या संदर्भात लागू पडते. श्रीकृष्णांनाच परम सत्य म्हणून जाणणारा आणि तुम्हीच परब्रह्म स्वयं भगवान आहात असे मानणारा मनुष्य निश्चितपणे तत्काळ मुक्त होतो आणि यामुळेच त्याचा भगवंतांच्या दिव्य सत्संगामध्ये प्रवेश निश्चित होतो. दुसऱ्या शब्दात भगवंतांचा असा श्रद्धावान भक्त पूर्णत्व प्राप्त करतो आणि याची पुष्टी पुढील वैदिक प्रमाणाद्वारे करण्यात आली आहे. हरे त्वमेव कृष्ण. हरे कृष्ण. ते फक्त अनुवाद वाचा याचा हा. श्लोकाचा केवळ किंवा भगवंतांना जाणल्याने मनुष्य जन्म मृत्यूपासून होणाऱ्या मुक्तीची
पूर्णावस्था प्राप्त करू शकतो आणि मुक्ती प्राप्त करण्यासाठी इतर कोणताही मार्ग नाही. हरे कृष्ण. म्हणजे जर मुक्ती हवी असेल तर आपल्याला श्रीकृष्ण कोण आहेत, आपलं आणि त्यांचं नातं काय आहे, आणि तो नातेसंबंध जेव्हा आपण स्थापन करतो तेव्हा आपण मुक्त होतो. आता इकडे शिला प्रभुपादांनी लिहिलंय की भगवद्गीतेवर सांसारिक पांडित्याला अनुसरून भाष्य लिहिणे म्हणजे मधाच्या बाटलीची केवळ पृष्ठभाग चाटल्याप्रमाणे आहे आणि त्यामुळे मुक्ती प्राप्त करणे अशक्य आहे. तर इकडे शिल प्रभुपाद आपल्याला काय सांगतायत की जे परंपरेत आहेत ती जी गीता त्या 4 परंपरामध्ये कोणी लिहिलेली गीता तुम्ही वाचू शकाल. दुसऱ्यानी जर ती गीता लिहिलेली आहे की जो भक्तही नाहीये किंवा परंपरेत नाहीये, ती गीता वाचणं म्हणजे तुम्हाला काही नाही, म्हणजे मधाची बाटली आहे, काचेच्या आतमध्ये मध आहे, छान दिसतंय, पण बाटलीत जर आपण चाटली तर आपल्याला मधाची चव मिळणार आहे का? नाही, आणि काहीच फायदा होणार नाहीये. त्याच्यामुळे इकडे श्रीकृष्ण म्हणतात की ज्यांनी जे कृष्ण लीला जाणू शकतात ते मुक्त होऊ शकतात. आता 1 मिनिट, मी जरा फोन घेते. हॅलो, मी एक 5 मिनिटांनी करू का? करते, क्लास आहे. तर आता इकडे जन्म कर्माच्या मे दिव्यम हे आता तुम्ही मला एखादा भक्त सांगू शकाल का की ज्यांनी कृष्णाला जाणलंय की कृष्ण पुरुषोत्तम भगवान आहेत? माता कुंती. बरोबर. छान उदाहरण दिलं की कृष्ण त्यांच्यापेक्षा खूप लहान होते, म्हणजे साधारण अर्जुनाच्या वयाचेच होते, पण तरी देखील त्यांनी जाणलं होतं, त्यांच्या दिव्य लीला त्यांनी ऐकल्या होत्या आणि त्यांनी जाणलं होतं की हे कोणी नसून हे पुरुषोत्तम भगवान आहेत. आणि अशा तऱ्हेने जेव्हा श्रीकृष्ण द्वारकेहून युद्ध झालं आणि ते द्वारकेसाठी निघाले तेव्हा मात्र त्यांनी विनवणी केली की तुम्ही इकडेच राहा, जोपर्यंत तुम्ही इकडे राहाल तोपर्यंत आम्ही सुद्धा संकटमुक्त राहू. म्हणजे इतकं त्यांना माहित होतं की जोपर्यंत श्रीकृष्ण आहेत, त्यांच्याशी कनेक्टेड आहेत, तोपर्यंत त्यांच्यावर कुठलीही आपत्ती येणार नाही. तर अशा तऱ्हेने त्या जाणून होत्या की श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहेत. आणि पुस्तकात हे पण लिहिलंय की ते जेव्हा यायचे या हस्तिनापूरमध्ये तर कुंती देवी सुद्धा त्यांचं दर्शन घेताना त्यांच्या गुडघ्यापासून ती हळूहळू मग त्यांच्या मुखकमलाचं दर्शन घेत असे, म्हणजे जाणून की हे कोण आहेत, हे पुरुषोत्तम भगवान आहेत असं. आता आणि एक आपण श्लोक करूया 4.10. हरे कृष्णा. 1 मिनिट, मी स्लाइड चेंज करते. वीतराग भय क्रोधः मन्मया मामुपाश्रितः बहवो ज्ञान तपसा पूता मद्भावम् आगतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे मतपरायण झालेले आणि माझा आश्रय ग्रहण करणारे गतकाळातील अनेकानेक मनुष्य माझ्याविषयीच्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि याप्रमाणे त्या सर्वांना माझ्याविषयीचे दिव्य प्रेम प्राप्त झाले आहे. हरे कृष्ण. आता आदल्या श्लोकात श्री कृष्णाने सांगितलं की जो माझ्या दिव्य लीला, माझा जन्म जाणतो किंवा माझ्याबद्दलचं ज्याला ज्ञान आहे तो आध्यात्मिक जगात येतो. मग आता इकडे श्री कृष्ण प्रूफ देत आहेत
की असे अनेक जणांनी, अनेक जण माझे शुद्ध भक्त झालेले आहेत. त्यांचा अनन्य भाव होता, त्यांनी माझी सेवा केलेली आहे आणि मग त्यांनी आध्यात्मिक जगामध्ये प्रवेश केलाय. म्हणजे प्रत्येक जे श्रीकृष्ण सांगतायत त्याला ते प्रूफ सुद्धा देत आहेत की हो असं खरंच झालेलं आहे. मग आता इकडे बघा, आपलं जे मन आहे ते कसं झालं पाहिजे, भक्तीनी शुद्ध झालं पाहिजे. भक्ती सेवा करून आपला हृदयातला मळ जो आहे तो गेला पाहिजे. आता बायबलमध्ये लिहिलंय ना, ब्लेस्ड आर द प्युअर इन हार्ट फॉर दे शॅल सी गॉड. म्हणजे हेच आपण कित्येकदा बघतो. जर आपण सगळे धर्मग्रंथ ठेवले तर तेच वाक्य त्यांनी वेगवेगळ्या तऱ्हेने सांगितलं आहे प्रत्येक ग्रंथामध्ये. म्हणजे आपल्याला शुद्धीकरण आपल्या चित्ताचं केलंच पाहिजे. मग चित्ताचं शुद्धीकरण कसं करायचं? आता एखादं वस्त्र खराब झालं की आपण साबण घालतो किंवा ते स्टेन फ्री जे काय लिक्विड असतं ते घालतो आणि स्वच्छ करतो. पण मनाला जर शुद्ध करायचं असेल तर तीन गोष्टींचा त्याग केला पाहिजे. एक म्हणजे आसक्ती जी भौतिकाची आहे, दुसरा म्हणजे भय आणि तिसरं म्हणजे राग. आणि तेच सांगितलंय त्यांनी, वीत राग भय क्रोध. राग म्हणजे इकडे अटॅचमेंट, भौतिकाची जी अटॅचमेंट आहे ती आपण क्रोध आणि भय याच्यापासून मुक्त झालं पाहिजे. मग हे कसं होणार? जर तुम्ही एकसारखा भौतिकाचा विचार करत बसला तर ती स्थिती तुम्हाला मिळेल का? कधीच मिळणार नाही. पण सतत तुम्ही जेव्हा कृष्णाचा विचार कराल, सतत जिभेनी जप करायचा, श्रवण करायचं, कृष्णाची सेवा करायची, सतत जेव्हा तुम्ही करा तेव्हा हळूहळू तुमच्या चित्तावरची जी धूळ होते ती साफ होते. ते हृदय साफ होतं आणि मग असं हृदय जेव्हा साफ होतं तेव्हा तुम्ही कृष्णा कडे अनन्य भावाने त्याचा जप करू शकता, त्याची सेवा करू शकता, त्याच्या लीलांचं श्रवण करू शकता. आता आपण इकडे भय जे आहे ते बघूया. भय किंवा आणि क्रोध. आता भय हे कशामुळे निर्माण होतं? आता तुम्ही मला सांगा बरं की भयाचं काय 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 कारण आहेत असं तुम्हाला वाटतं? वित्त काय ते वित्त भय, आप्तजनांच्या करता भय. बरं, आणि कोणाला काय सांगायचंय? म्हणजे मृत्यूचं भय. बरं, ज्या गोष्टीबद्दल खूप आसक्ती आहे ती गोष्ट बरोबर. आपल्यापासून दूर जाईल, हिरावून घेतली जाईल ह्याचं भय. बरोबर. म्हणजे रूट कॉज भयाचं काय आहे? आसक्ती. आसक्ती भौतिकाची जी आसक्ती आहे, एकाला खूप आसक्ती आहे, मला खूप पैसे हवेत किंवा पैशाबद्दल पैशाकडे तो खूप अटॅच्ड आहे. जो पैशाकडे खूप अटॅच्ड आहे त्याच्या मनामध्ये भय आहेच. हे पैसे माझे गेले तर काय होईल? तर हे जे भय आहे, या भयाचं कारण काय आहे की आपण भौतिकाच्या कुठल्या तरी एका गोष्टीवर आपण खूप आसक्त असतो आणि ती गोष्ट आपल्यापासून कोणीतरी हिरावून घेईल. हे भय मनाला सतावत असतं. आता क्रोध. आता मला सांगा, क्रोध कधी निर्माण होतो? मनाविरुद्ध गोष्टी घडल्या की. बरोबर. म्हणजे आपल्याला आसक्ती असते, एक कुठली तरी गोष्ट आपल्याला खूप हवी असते आणि जेव्हा याच्यामध्ये ऑब्स्ट्रक्शन निर्माण होतं किंवा ही गोष्ट आपल्याला मिळू शकत नाही तेव्हा आपल्याला क्रोध येतो. म्हणजे ही आसक्ती आहे. आसक्तीमुळे भय पण निर्माण होतं. ती गोष्ट मिळाली तर भय निर्माण होतं, ही कोणी हिरावून घेऊन जाईल का? आणि तीच गोष्ट मिळाली नाही तर राग
निर्माण होतो. तर ही जी आसक्ती आहे हे मूळ कारण आहे की आपलं मन, आपलं हृदय, आपलं चित्त अशुद्ध होण्यासाठी मूळ कारण म्हणजे आसक्ती आहे. बरं, आता आपण तर या भौतिक जगात आहोत. आपण 3 गुणांनी बद्ध आहोत आणि कुठल्याही भौतिक गोष्टीवर जेव्हा आपण आसक्त असतो, तेव्हा बघा आपलं मन कसं असतं या 3 गुणांमध्ये बद्ध असतं. पण जेव्हा आपण हेच मन श्रीकृष्णाच्या सेवेत अडकवतो, तेव्हा हे 3 गुणांच्या हळू-हळू 3 गुणांच्या पलीकडे जातं आणि आपलं मन शुद्ध होतं. हं, तर हे खूप महत्वाचं आहे की रूट कॉज जो आहे भय आणि क्रोध याचा आसक्ती आहे. आता 4.10 आता तो श्लोक दिलाय ना त्याच्यानंतर वाचायचंय. प्रारंभी मनुष्याला आत्मसाक्षात्काराची इच्छा असणे आवश्यक आहे. हरे कृष्ण. प्रारंभी मनुष्याला आत्मसाक्षात्काराची इच्छा असणे आवश्यक आहे. यामुळे आध्यात्मिक दृष्ट्या उन्नत व्यक्तीच्या सत्संगामध्ये जाण्याचा प्रयत्न करण्याच्या अवस्थेप्रत तो येईल. पुढील अवस्थेत त्याला उन्नत आध्यात्मिक गुरुद्वारे दीक्षा प्राप्त होते आणि त्यांच्या आज्ञेनुसार नवसाधक भक्तिपूर्ण सेवेचा आरंभ करतो. आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली भक्तिमय सेवा केल्याने तो सर्व प्रकारच्या भौतिक आसक्तीतून मुक्त होतो. आत्मसाक्षात्कारामध्ये स्थैर्य प्राप्त करतो आणि परम सत्य भगवान श्रीकृष्णांच्या कथांचे श्रवण करण्याची त्याच्यामध्ये रुची निर्माण होते. या रुचीमुळे मनुष्याची कृष्ण भावनेतील आसक्ती वृद्धिंगत होते आणि रुची परिपक्व झाल्यावर भाव अर्थात भगवंतांच्या दिव्य प्रेमातील प्राथमिक स्तरामध्ये रूपांतर होते. भगवंतांविषयीच्या या वास्तविक प्रेमालाच प्रेम किंवा जीवनाचा परमोच्च परिपूर्ण स्तर असे म्हटले जाते. प्रेम या स्तरावर मनुष्य दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये सतत रममाण झालेला असतो. म्हणून प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनानुसार केलेल्या भक्तिमय सेवेच्या क्रमिक पद्धतीद्वारे मनुष्य सर्व प्रकारच्या भौतिक आसक्तीमधून मुक्त होतो आणि स्वतःच्या वैयक्तिक आध्यात्मिक स्वरूपाच्या भयापासून तथा निराशेमुळे उत्पन्न झालेल्या शून्यवादापासून मुक्त होऊन जीवनाच्या परमोच्च स्तराची प्राप्ती करतो. त्यानंतर अंततः त्याला भगवद्धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. म्हणजे बघा इकडे समजा जर तुम्हाला आसक्तीवर मात करायचंय, जे फाउंडेशन आहे की ज्याच्यामुळे क्रोध आणि भय उत्पन्न होतो, तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल हे इकडे जे आता आपण वाचलं तसं करावं लागेल. एका गुरुच्या मार्गदर्शनाखाली आपण भक्ती सेवा केली पाहिजे. गुरुचं मार्गदर्शन असणं अत्यंत महत्वपूर्ण आहे. त्याच्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. गुरु जे आपल्याला मंत्र देतात त्यामध्ये त्यांची पूर्ण शक्ती असते. म्हणजे आपल्याला वाटतं आपण हा मंत्र म्हणतोय, नाही, पण त्या मंत्रामध्ये त्या गुरुची शक्ती असते आणि त्याच्यामुळे आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. तर हे आपल्याला जाणलं पाहिजे की आपले हे जे ब्लॉकर्स आहेत भय आणि क्रोध, हे ब्लॉकर्स आसक्तीमुळे निर्माण झालेले आहे आणि त्याला जर मात करायचं असेल तर आपण भक्तिमय सेवा केली पाहिजे. बरं, आता पुरे करूया का? किती वाजले? 6 वाजायला आले. चालेल. तुमचे काही प्रश्न आहेत का? माताजी बोला. मी विचारू? हा, बोला ना. ते मगाशी तुम्ही जे विचारत होतात ना धर्म म्हणजे काय, तर मी ते धर्माची व्याख्या काय म्हणून तुम्ही विचारलं होतात ना. हा, तर त्याच्यामध्ये मागच्या वेळेला ज्यावेळी आपलं बोलणं म्हणजे तुमचं झालं तर हे निरूपण, त्यावेळेला तुम्ही धर्माचे 2 प्रकार सांगितले होते, परा आणि अपरा. आणि धर्म म्हणजे जे वगळता येत नाही, ते ज्याला बाजूला करता येत नाही. बरोबर तुम्ही आहे. साखर आणि मिठाचं उदाहरण दिलं बरोबर होतं. आहे.
आणि स्वधर्म म्हणजे मग श्रीकृष्णाची परम म्हणजे काय हो, पराधर्म, बरोबर आहे. हा बरोबर तेच आहे ना. काय म्हटलं तसं? नाही हे जे आहे हे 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 दोन जे आहे हो, परा आणि हो. अपरा. हेच धर्म झाले, बरोबर आहे. पण आता मी धर्म जरा वेगळ्या अर्थाने का सांगितला, कारण धर्माची ग्लानी काय आहे हे तुम्हाला समजावं म्हणून वेगळ्या तऱ्हेने परत तेच सांगितलं मी. नाही बरोबर आहे, ते लक्षात आलं माझ्या. मी फक्त हे मागचं कन्फर्म करत होते. हो हो हो, कारण- बरोबर आहे. की मी ते नोट डाऊन केलं होतं ना, म्हणून हो, फक्त त्यांनी हो. चुकीचं लिहिलं नाही ना, एवढंच फक्त नाही मला नाही पाहिजे. नाही, बरोबर आहे. पराधर्म हा आत्म्यासाठी आपण करतो, म्हणजे भक्ती, कृष्ण नामाचा जप करणं, संकीर्तन करणं. आणि जो अपराधर्म झाला तो शारीरिक धर्म, म्हणजे जे नियत भौतिक. वेदांमध्ये लिहिलेलं आहे. बरोबर. म्हणजे आपण एका वर्णात स्थित होऊन कुठला तरी एक व्यवसाय करतो. बरोबर. धन्यवाद माताजी. हरे कृष्णा. हरे बरं, कृष्णा. काही आहे कुमुद माताजी? हरे श्लोक. कृष्ण. Yes, Maताji. बोला. Maताji, YouTubeला stop करा. ओके, थँक्यू. हा, सुषमा माताजी बोला. माताजी, समजा एखाद्या दुसऱ्या पंथांमध्ये